हां हां हे काही दिसायचंच नाही, फक्त मूर्ती हां. आणि गणपती फक्त फुलांच्या ह्याच्यामध्येच दिसायचं. हो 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 हो. अच्छा. म्हणजे लहानपणीचे हट्ट म्हणजे कधी आता हे नव्हतं काही, हो. त्यावेळेला ते आंब्याचं एक बुंदा होता मोठा. हां हां. काकाला सांगितलं, काका हा बुंदा मला पाहिजे. अच्छा. आणि त्या बुंद्यावरती तो गणपती वगैरे ठेवून त्यांनी ते त्यावेळेला डेकोरेशन केलं. मग किती वर्षाचे होते तेव्हा ते हे अंदाजे? जवळजवळ 10-15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. 10-15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. हो, अच्छा हो. अच्छा. त्याच्यानंतर मग त्याने शिसा माल वगैरे ते उभारला हा, घरी. हे आता हे 5-6 वर्ष 18 साली वगैरे केलेलं आहे. हां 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 हां. हम्म. बरोबर. त्याचं फार भव्य दिव्यतेचं प्रकार. हो हो. ते सगळं त्यांचं करायचं, तर अपटूडेट करायचं असा विषय होता. होय. त्याचे ते सेट बघूनच म्हणजे लोक एकदम हे होतं ना. बरोबर आहे, बरोबर आणि आहे. या बाबतीत या नितीन दादांच्या केसच्या बाबतीत आम्ही शासनावरती आमचा पूर्ण विश्वास आहे आणि शासन त्यांना न्याय योग्य तो न्याय देईलच असं आमचा फार विश्वास आहे. आणि स्टुडिओ मराठी माणसाचा आहे, स्टुडिओ स्टेशन पुढे रन करेल असा रन प्रयत्न करेल. करेल. डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे भावाती ओवाळू तुझा विक्राळा ब्रह्मांडी माळा विजे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा हे दुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा जय देव जय देव. हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे मोरया रे मोरया करोमि यज्ञं समर्पयामि नारायण समर्पयामि अश्वं पुष्पं नारायण कृष्णदामोदर दीपावावे निर्वाणी रक्षावे सुरवरवंदना जय देव जय देव जय मंगल मूर्ति हो श्री मंगल मूर्ति दर्शन